नमस्कार, मी अक्षता कान्हूरकर. आपला आवाज विशेष आपले आरोग्य या विशेष कार्यक्रमामध्ये आपला आवाजच्या तमाम प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या भागामध्ये जाणून घेऊयात आपल्याला चेहऱ्यावरील काळे डाग जाण्यासाठी घरगुती उपाय. चेहऱ्यावर नक्की काळे डाग का निर्माण होतात असाही प्रश्न निर्माण होतो, पण त्यांची कारणं बहुतांशी लोकांना माहीत नसतात. काही जणांना चेहऱ्यावर आलेले काळे डाग हे अनुवंशिक असतात. त्यावर बऱ्याचदा काहीही उपचार केले तरीही ते डाग तसेच राहतात. हार्मोनल बदलांमुळेच तुमच्या चेहऱ्यावर डाग वाढतात. हार्मोन्स बदल होत असताना जेव्हा आपली त्वचा सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येते तेव्हा मेलॅनिनचं प्रमाण वाढवते, त्यामुळे शरीरावर डाग निर्माण होतात. प्रदूषणामुळे तुमच्या त्वचेवरील छिद्रांमध्ये धूळ जमा होते आणि त्याचा परिणाम चेहऱ्यावर डाग निर्माण होण्यात होतो. चेहऱ्यावर काळे डाग पडू नयेत यासाठी आपल्याला काय काळजी घेता येईल ते आपण पाहूयात. काळे डाग येण्याचं कारण म्हणजे सूर्यकिरण. त्यामुळे तुम्ही कधीही घराच्या बाहेर जाणार असाल तेव्हा नियमित स्कार्फचा वापर करा. मध हा तुमच्या चेहऱ्याला सुंदर बनवण्यासाठी घरातील एक उत्तम रामबाण उपाय आहे, पण तुमच्या चेहऱ्यावरील डाग कमी करण्यासाठीही याचा उपयोग खूप होतो. मधामध्ये अँटीबॅक्टेरियल तत्व जास्त प्रमाणात आढळते, त्यामुळे तुमची त्वचा अधिक उजळण्यासाठी याचा उपयोग जास्त प्रमाणात होतो. काकडी ही आपल्या त्वचेसाठी अतिशय फायदेशीर असते. तुम्ही नियमित काकडीचा वापर केल्यास तुम्हाला तुमच्या डोळ्याखाली झालेली काळे वर्तुळ काढून टाकण्यास नक्कीच फायदा होतो. आठवड्यातून किमान 2 ते 3 वेळा तुम्ही काकडीचे काप आपल्या डोळ्यांवर लावा. 15 ते 20 मिनिट तुम्ही ते काप तसेच ठेवा आणि झोपा. तुम्हाला असं केल्याने चेहऱ्यावरील डाग घालवायला, विशेषतः काकडीच्या थंडाव्याने डोळ्याखालील जमलेली काळी वर्तुळ घालवण्यासाठी मदत मिळते. त्याशिवाय तुमचा चेहरा आणि डोळेही फ्रेश दिसतात. चंदन आपण आपल्या चेहऱ्यासाठी नेहमीच वापर करतो. चंदनाचा फेस पॅक चेहऱ्याला उजळपणा मिळवून देतो. शुद्ध चंदनामुळे चेहऱ्यावरील डाग कमी करण्यासाठी पोषक तत्व असतात. कोरफड हे आपल्या त्वचेसाठी उत्कृष्ट औषध समजण्यात येतं. तुम्ही याचा उपयोग चेहऱ्यावरील काळे डाग घालवण्यासाठीही करू शकता. नैसर्गिक कोरफड जेल अथवा रस तुम्ही काढा आणि तसाच तुमच्या चेहऱ्यावरील काळ्या डागांवर लावा. साधारण अर्धा तास असंच ठेवा. हे दिवसातून तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ करा. अर्धा तास झाल्यावर कोमट पाण्याने तुम्ही चेहरा धुवा. त्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर मॉइश्चरायझर अथवा सिरम लावा. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील डाग कमी होण्यास मदत होते. तर प्रेक्षक हो, आजच्या भागात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 7 वाजता आपला आवाज आपले आरोग्य कार्यक्रमामध्ये. कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त आपला आवाज. तसेच आपला आवाज YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेज आणि Instagram अकाउंटला फॉलो करा. धन्यवाद.